जर्नी मेरे को अभी किसी ने बताया भाई यू स्टार्टेड इन 2007 यू वन द वर्ल्ड कप एंड यू लीविंग द गेम विनिंग द वर्ल्ड कप सो दैट्स अ टेलरमेड सिचुएशन फॉर मी असंख्यात अभिमानिगळ प्रार्थने ಕೊನೆಗೂ ಫಲಿಸಿ ಆಗಿದೆ ಐಸಿಸಿ ಈವೆಂಟ್ನಲ್ಲಿ ಕೊನೆಗೂ ಅದೃಷ್ಟ ಟೀಂ ಇಂಡಿಯಾದ ಕೈ ಹಿಡಿದಿದೆ ಐಸಿಸಿ ಟ್ರೋಫಿ ಗೆಲ್ಲಲಾಗದ ಕೊರಗಿಗೆ ಫುಲ್ ಸ್ಟಾಪ್ ಬಿದ್ದಿದೆ ವೆಸ್ಟ್ ಇಂಡೀಸ್ನ ಬಾರ್ಬಡೋಸ್ನಲ್ಲಿ ಹರಿಣಗಳ ಬೇಟೆಯಾಡಿದ ಇಂಡಿಯನ್ ಟೈಗರ್ಸ್ ಚುಟುಕು ಚಾಂಪಿಯನ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ಹಾಗೆ ಭರ್ಜರಿ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯನ್ನೂ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪಂದ್ಯದ ಆರಂಭಕ್ಕೂ ಮುಂಚೆ ಬಾರ್ಬಡೋಸ್ನಲ್ಲಿ ಪಂದ್ಯ ನಡೆಯುತ್ತಾ ಅನ್ನೋ ಡೌಟ್ ಇತ್ತು ಆ ನಂತರ ಭಾರತೀಯ ಅಭಿಮಾನಿಗಳನ್ನ ಟೀಂ ಇಂಡಿಯಾ ಗೆಲ್ಲುತ್ತಾ ಅನ್ನೋ ಅನುಮಾನ ಕೂಡ ಶುರುವಾಗಿತ್ತು ಅಂತಿಮವಾಗಿ ಫಲಿಸಿದ್ದು ಕೋಟ್ಯಾನು ಕೋಟಿ ಅಭಿಮಾನಿಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಬಾರ್ಬಡೋಸ್ನಲ್ಲಿ ಆಫ್ರಿಕನ್ಸ್ ಬೇಟೆಯಾಡಿದ ಟೀಂ ಇಂಡಿಯನ್ಸ್ ಟಿ20 ವಿಶ್ವಕಪ್ ಕಿರೀಟಕ್ಕೆ ಮುತ್ತು ಕೊಟ್ಟಿದೆ ಪಂದ್ಯದಲ್ಲಿ ಕೊನೆಯ ಓವರ್ ಬೌಲಿಂಗ್ ಮಾಡಿದ ಹಾರ್ದಿಕ್ ಪಾಂಡ್ಯ ಟೀಂ ಇಂಡಿಯಾ ಗೆದ್ದಿದ್ದೇ ಗೆದ್ದಿದ್ದು ಬಿಕ್ಕಿ ಬಿಕ್ಕಿ ಅತ್ತೆ ಬಿಟ್ರು ರೋಹಿತ್ ಶರ್ಮಾ ಅವರನ್ನ ತಪ್ಪಿಕೊಂಡು ಆನಂದ ಭಾಷ್ಪ ಸುರಿಸಿದ್ರು ರೋಹಿತ್ ಶರ್ಮಾ ಕೂಡ ಹಾರ್ದಿಕ್ ಪಾಂಡ್ಯಗೆ ಮುತ್ತು ಕೊಟ್ರು ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಹಿಂದೆ ಕಳೆದ ಐಪಿಎಲ್ನಲ್ಲಿ ರೋಹಿತ್ ಕ್ಯಾಪ್ಟನ್ಸಿಯನ್ನ ಹಾರ್ದಿಕ್ ಕಿತ್ಕೊಂಡ್ರು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಇವರಿಬ್ಬರ ಮಧ್ಯೆ ಸಾಕಷ್ಟು ವೈಮನಸ್ಸು ಇತ್ತು ಅಂತ ಹೇಳಲಾಗ್ತಾ ಇತ್ತು ಅದೆಲ್ಲವೂ ಈಗ ಈ ಗೆಲುವಿನೊಂದಿಗೆ ಮಂಜಿನಂತೆ ಕರಗಿದೆ Always a dream, and it's the feeling which I can't describe because it has finally happened, and more so over when I knew that when everything came down to me at the end. Just very very happy for the group, and finally got this. Hardik, पिछले कुछ महीने Hardik Pandya होना आसान नहीं था, बहुत tough रहे आपके लिए. वहाँ से ये जो देर, आपको लग रहा कोई ऊपर वाला आपके script लिख रहा था? Sir, definitely. मैं ना बड़ा grace पे मानता हूँ sir. बड़ी सारी चीजें बोली गई, बड़ी सारी चीजें कही गई. किसी को एक पर्सन पता है नहीं हार्दिक पांड्या है कौन, लेकिन बातें सबने की है, कोई दिक्कत नहीं है. बट मैंने हमेशा माना है लाइफ में आप कभी मुंह से जवाब नहीं देते, हालात और चीजें जवाब दे सकती है. और मैंने वही जब बहुत भी मुश्किल था तब एक चीज मैंने खुद से बोली लाइफ में, ज्यादा देर तक नहीं चलता है. मैं ग्रेस में बहुत मानता हूँ, आप ग्रेसफुल रहे, हारिए जीतिए, ऊपर डाउन, अगर आप ग्रेस रखेंगे आई थिंक इट इज टाइम फॉर अवर फैंस और एनीवन एवरीवन एल्स टू लर्न एज वेल दैट इररिलेवेंट क्या हो लाइफ में एक तरीका, आई थिंक एक बेहतर तरीका भी ढूंढना पड़ेगा अपनी कंट्री में. और आई एम श्योर वो सेम लोग काफी खुश होंगे. और बस बहुत ज्यादा कुछ कहने के लिए है नहीं. ಇನ್ನು ಕಪ್ ಗೆಲ್ಲಿಸಿಕೊಟ್ಟ ರೋಹಿತ್ ಶರ್ಮಾ ನೇರವಾಗಿ ಹೋಗಿದ್ದು ಪತ್ನಿ ರಿತಿಕಾ ಹತ್ರ. ಅಂದು ಏಕದಿನ ವಿಶ್ವಕಪ್ ಸೋತಾಗ ಸಂತೈಸಿದ್ದ ಪತ್ನಿ ನಂತರ ಸಂಭ್ರಮವನ್ನ ಹಂಚಿಕೊಂಡ್ರು. ಹಾಗೆ ಪಂದ್ಯ ಗೆದ್ದ ನಂತರ ಭಾವುಕರಾಗಿ ಬಾರ್ಬಡೋಸ್ನ ವಿಶ್ವಕಪ್ ಗೆದ್ದ ನೆಲದ ಮೇಲೆ ಮಲಗೇ ಬಿಟ್ರು. ಹಾಗೆ ಅಲ್ಲಿನ ಮಣ್ಣನ್ನ ಬಾಯಿಗೆ ಹಾಕೊಂಡು ವಂದಿಸಿದ್ರು. ಇನ್ನು ಯಾವಾಗ್ಲೂ ಅಗ್ರೆಸಿವ್ ಲುಕ್ನಲ್ಲೇ ಕಾಣಿಸ್ಕೊಳ್ಳೋ ಕಿಂಗ್ ಕೊಹ್ಲಿಯ ಕಣ್ಣಂಚಲ್ಲು ನೀರು ಜಿನುಗಿದ್ವು. ಅಂದಹಾಗೆ ಅದು ಕಣ್ಣೀರಲ್ಲ, ಆನಂದ ಭಾಷ್ಪ. ಟಿ20 ವರ್ಲ್ಡ್ ಕಪ್ ಗೆದ್ಮೇಲೆ ದ್ರಾವಿಡ್ ನೋಡಿ ಎಲ್ಲರೂ ಶಾಕ್ ಆದ್ರು. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟೊಂದು ಅಗ್ರೆಸಿವ್ ಆಗಿ ರಾಹುಲ್ ದ್ರಾವಿಡ್ ಅವರು ಸಂಭ್ರಮಿಸಿರಲಿಲ್ಲ. ರೋಹಿತ್ ಬಳಗ ಗೆಲ್ತಾ ಇದ್ದ ಹಾಗೆ ದ್ರಾವಿಡ್ ಬಿಗ್ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ರು. ಈ ವೇಳೆ ಈ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ನ ತಂಡದ ಎಲ್ಲಾ ಆಟಗಾರರು ಎತ್ತಾಡಿ ಸಂಭ್ರಮಿಸಿದ್ರು. ಇನ್ನು ವಿರಾಟ್ ಕೊಹ್ಲಿ ತನ್ನ ಪತ್ನಿ ಹಾಗೆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಖುಷಿ ಖುಷಿಯಾಗಿ ಮಾತನಾಡಿದ್ದ ವಿಡಿಯೋ ಫೋಟೋಸ್ ಕೂಡ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ವೈರಲ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇನ್ನು ಈ ಗೆಲುವಿನೊಂದಿಗೆ ರಾಹುಲ್ ದ್ರಾವಿಡ್ರ ಕೋಚ್ ಅವಧಿ ಕೂಡ ಮುಗಿದಿದೆ. ಒಂದ್ ಕಡೆ ರೋಹಿತ್ ಶರ್ಮಾ, ವಿರಾಟ್ ಕೊಹ್ಲಿ ಹಾಗೆ ರವೀಂದ್ರ ಜಡೇಜಾ ಕೂಡ ಟಿ20 ಕ್ರಿಕೆಟ್ಗೆ ವಿದಾಯವನ್ನ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ದ್ರಾವಿಡ್ ಅವರಿಗೆ ಕೋಚ್ ಅವಧಿ ಮುಗ್ದಿದ್ರಿಂದ ಅವರಿಗೆ ಗೆಲುವಿನ ಉಡುಗೊರೆಯನ್ನ ಬ್ಲೂ ಬಾಯ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮೈದಾನದಲ್ಲೇ ದ್ರಾವಿಡ್ ಅವರನ್ನ ಎತ್ತಾಡಿಸಿ ವಿಶೇಷ ಗೌರವ ಸಲ್ಲಿಸಿದ್ರು. ಟ್ರೋಫಿ ಕೈಗೆ ಸಿಕ್ಕ ಮೇಲೆ ಆಟಗಾರರ ಸಂತೋಷಕ್ಕೆ ಪಾರವೇ ಇರಲಿಲ್ಲ. ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಸಖತ್ ಸ್ಟೆಪ್ ಹಾಕಿ ಮಿಂಚಿದ್ರು. ಆಟಗಾರರು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ಭಾರತವೇ ಸಂತಸದ ಕಡಲಲ್ಲಿ ಮುಳುಗಿ ಹೋಗಿದೆ, ಸಂಭ್ರಮದಲ್ಲಿ ತೇಲಾಡ್ತಾ ಇದೆ. ಒಂದು ಟ್ರೋಫಿಯ ಗೆಲುವು ಅಷ್ಟೊಂದು ಹೆಮ್ಮೆಯನ್ನ ತಂದುಕೊಟ್ಟಿದೆ. ಮೇರ್ಕೋ ಅಭಿ ಕಿಸಿನೆ ಬತಾಯಾ ಭಾಯಿ ಯು ಸ್ಟಾರ್ಟೆಡ್ ಇನ್ 2007 ಯು ವನ್ ದ ವರ್ಲ್ಡ್ ಕಪ್ ಅಂಡ್ ಯು ಲೀವಿಂಗ್ ದ ಗೇಮ್ ವಿನ್ನಿಂಗ್ ದ ವರ್ಲ್ಡ್ ಕಪ್ ಸೋ ದಟ್ಸ್ ಅ ಟೇಲರ್ ಮೇಡ್ ಸಿಚುಯೇಷನ್ ಫಾರ್ ಮೀ.
बेस्ट, मतलब मैंने स्टार्ट किया था जब पहली बार इंडियन टीम में आया था 2007 में. पहला मेरा चैलेंज था, ऑब्वियसली मैं आयरलैंड गया था 50 ओवर के लिए, बट उसके बाद तुरंत ही हम साउथ अफ्रीका गए थे T20 वर्ल्ड कप खेलने के लिए और वहाँ पे जीते. उसके बाद अभी ये तो फुल सर्किल, प्रॉपर सर्किल, सो आई एम वेरी हैप्पी विद दिस. तो वो 2000 फाइनल के लास्ट ओवर में आपने एक छक्का मारे थे, दैट बिकेम वेरी वाइटल, वो अभी भी लाइक याद है? नहीं, याद है. देखो अभी हम तो उस टाइम पे इतने छोटे थे, 20 साल के थे, तो जो जैसे मैं अभी हमारे मेरे प्लेयर्स को यही बोलता हूँ कि अपना अपना जो रोल है वो करने की कोशिश करो. तो मेरा उस टाइम पे रोल था कि मैं तभी 5 या 6 नंबर पे बैटिंग करता था, तो उस टाइम पे फिनिश अच्छा करना बहुत ज़रूरी था उस टाइम पे हमारे लिए. उस टाइम पे 140-150 एक अच्छा स्कोर होता था, तो मेरे दिमाग में भी वही चल रहा था कि कैसे भी करके 150 के आसपास पहुंच जाए. एंड इवेंचुअली आई थिंक वी एंडेड अप समवेयर अराउंड दैट 150 के आसपास. तो इट वाज अ अगेन उस टाइम पे लर्निंग स्टेज था मेरा, सीख रहा था चीज़ें. एंड नाउ ऑब्वियसली जैसे मैंने बोला कि इट्स कम टू अ फुल सर्कल, आई एम लाइक आई अंडरस्टैंड गेम मच बेटर नाउ. Having played the game for so many years, so it's been brilliant. Rohit, test captain, one day captain, और T20 captain, ये जरा मुश्किल है बहुत, क्योंकि हर ball पे बदलता जाता है. बिल्कुल, देखो, I think it's a big challenge to play all three formats and let alone captaining it. I think हमारे लिए भी, players के लिए भी बहुत difficult होता है quickly adapt करना. Test match जब आप खेल रहे हो, आपको थोड़ा सा टेक्निकल एस्पेक्ट्स पे अपने गेम, अपने बैट्समैनशिप पे काम करना पड़ता है, ध्यान देना पड़ता है. T20 में जब आप आते हो, आपको अलग अलग तरीके के शॉट्स खेलने पड़ते हैं स्टार्टिंग से ही, क्योंकि मैं ओपन करता हूँ. तो अपना अपना एक चैलेंज है फॉर्मेट में, और ऐसा चैलेंज, ऐसा फॉर्मेट, डिफरेंट फॉर्मेट खेलने में मज़ा भी उतना ही आता है, क्योंकि एज अ स्पोर्ट्समैन व्हाट वी वांट एट द एंड ऑफ द डे इज चैलेंज. और कैप्टन नहीं, और कैप्टन में भी ऑब्वियसली है, मतलब टेस्ट मैच में आपका प्लान सेट है, फील्ड सेट है, बोलर्स आते हैं, काम करते हैं, एंड देन यू मूव वन और टू फील्डर्स हियर एंड देयर, एंड यू प्लान टू अ सर्टेन बैटर कि इस बैटर को ऐसे आउट करना है. बट T20 में गेम फास्ट चलता है, आपको फील्ड प्लेसमेंट चेंज करने पड़ते हैं, बॉलर एक ओवर डाल के फिर दूसरे बॉलर को लाना पड़ता है. तो मज़ेदार फॉर्मेट है तीनों फॉर्मेट, और मैंने सर्टनली अपने तीनों फॉर्मेट में इस चीज़ का काफ़ी इन्जॉय किया है, कैप्टेंसी करना, बैटिंग करना. तो इट्स बीन ग्रेट. बिल्कुल बिल्कुल, यहाँ पे देखो क्रिकेट, एक्चुअली वेस्ट इंडीज में क्रिकेट काफी माना जाता है, यहाँ पे इतना हिस्ट्री है क्रिकेट का, इतने बड़े बड़े प्लेयर्स निकले इस कंट्री से. तो यहाँ पे हमेशा जब भी हम आते लॉजिस्टिक्स के अलावा बड़ा चैलेंज हो जाता है, बट दैट इज फाइन. यू हैव टू, एट द एंड ऑफ द डे यू आर अ प्रोफेशनल स्पोर्ट्समैन, यू हैव टू मैनेज एवरीथिंग अराउंड इट. और बैटिंग भी करने के लिए यहाँ पे बहुत मजा आता है, यहाँ पे विकेट्स अच्छे होते हैं, चैलेंजिंग होते हैं कभी कभी. तो यहाँ पे जब भी मैं आया हूँ, मैंने अपना क्रिकेट बहुत इंजॉय किया. अगर आप ODI वर्ल्ड कप जीत जाते, would you have played this T20 World Cup? Or you keep abhi I don't make decisions like this. Matlab, whenever you feel inside what is right, I try and do that. That has been my nature also when I captain the team. What I feel inside is what I want to do. तो इतना आगे का या पीछे का मैं ज़्यादा सोचता नहीं हूँ कि उस वर्ल्ड कप के बाद ये वर्ल्ड कप खेलता या नहीं खेलता, ऐसा इतना आगे का मैं नहीं सोचता हूँ. मैंने सोचा नहीं था कि T20 रिटायर करूँगा मैं, बट सिचुएशन ऐसा आ गया, आई थॉट इट इज़ द परफेक्ट सिचुएशन फॉर मी, एंड नथिंग बेटर देन विनिंग द कप एंड सेइंग गुड बाय.